नमस्कार. श्री स्वामी समर्थ. भक्तिसागर मराठी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण श्री स्वामी समर्थांबद्दल एक अशी कथा ऐकणार आहोत जी ऐकून तुमचंही मन भरून येईल. तर चला सुरू करूया. कथेचे नाव आहे श्री स्वामी आणि लक्ष्मण कोळी. मुंबईजवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी स्वामींचा परमभक्त होता. त्याचा गलबताचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा. तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्याची मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ हे परब्रह्माचे मूर्तरूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला माहीत होते. कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे. अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्याची सुटका करायचे. कधी कधी तो स्वामींच्या स्मरणात दंग असायचा. समुद्रातून प्रवास करताना तो स्वामींना जहाजावर बसलेले पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपल्या जहाजाला काही होणार नाही अशी त्याला खात्री वाटायची. एके दिवशी कोळी आपले जहाज समुद्रातून घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटून समुद्रात वादळ आले. त्यामुळे जहाजात पाणी शिरून तो बुडायला लागला. जहाज बुडताना पाहून लक्ष्मण कोळी आणि बाकीचे खलासी खूप घाबरले. लक्ष्मणचेही धैर्य सुटले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने स्वामींचे स्मरण करून आर्ततेने त्यांचा धावा सुरू केला. लक्ष्मण कोळी स्वामींचे स्मरण करत आर्ततेने धावा करून बोलू लागला. हे अक्कलकोट निवास श्री स्वामी समर्थ, हे गुरुराया मायबापा, या त्रैकल्यात एक तुमच्या वाचून कोणी सहाय्य करणारा नाही. माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकरू मरणाच्या दरवाजापर्यंत पोचले आहे. हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे. कोळ्याचे हे आर्तस्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामी चोळपांच्या घरी पलंगावर बसले होते. ते एकदम खडबडून उठून उभे राहिले आणि त्यांची लगेच उजवा हात खाली करून आवेशाने हु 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 असे म्हणत वर उचलला आणि तोंडाने लशपणा, काळजी करू नकोस, बोहरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे असे काहीतरी बोलू लागले. तेव्हा तिथे उपस्थितांना समजत नव्हते आणि इतक्यात स्वामींनी आपला हात वर केला आणि बोलले, लक्ष्मणा, सुटलास रे बाबा. त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते. हा काय चमत्कार आहे हे चोळप्पांच्याही लक्षात आले नाही. त्याने पाणी चोखून पाहिले तर ते खारट लागले. म्हणून चोळप्पाने स्वामींना विचारले असता तेव्हा स्वामी उत्तर देत बोलले, लक्ष्मणाचे जहाज बोहऱ्यात सापडले होते. ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले. स्वामींच्या बोलण्याचा उलगडा तेव्हा कोणाला होत नव्हता. बरोबर 8 दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबियांना घेऊन अक्कलकोटात स्वामींच्या दर्शनाला आला. त्याने त्यांच्या चरणावर अश्रूंचा अभिषेक घातला. त्यांना नैवेद्य आणि दक्षिणा दिली. तेव्हा सर्वांना स्वामींचा हा चमत्कार उलगडा झाला. तर ही होती आजची कथा. कथा आवडली असेल तर भक्तिसागर मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. धन्यवाद.